हॅलो फ्रेंड्स, मी रुपाली. 10व्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारची रुमाल कशी विणायची ते बघणार आहोत. तर ही रुमाल मी दोन रंगामध्ये विणलेली आहे, तर तुम्ही हवी तितकी कलर यामध्ये वापरू शकता. या रुमालचा घेर जवळपास 14 ते 15 इंचापर्यंत आहे आणि हे विणण्यासाठी मला जवळपास 100 ग्रॅम ऊल लागलेला आहे. आणि याच्यासाठी मी 4 mmचा हुक वापरलेला आहे. तर विणायला अगदीच सोपी अशी ही रुमाल आहे. चला तर बघूयात ही रुमाल कशी विणायची. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर बघूयात रुमाल कशी विणायची. तर सुरुवात करूयात. पहिल्यांदा मी मोरपंखी कलरचा धागा घेतलेला आहे. तर पहिल्या राऊंडला सुरुवात करूयात. एक स्लिप स्टिच घ्यायची आहे, सरकती गाठ घ्यायची आहे आणि यानंतर 8 साखळ्या विणायच्या आहेत. 1 2 तर 8 साखळ्यांची आपण एक रिंग तयार केलेली आहे. यानंतर 4 साखळ्या विणायच्या आहेत. चार साखळ्या विणल्यानंतर हा 4 साखळ्या म्हणजे आपला हा 1 ट्रिबल क्रोशे झाला. तर यानंतर अजून 1 साखळी विणायची आहे आणि यानंतर 1 ट्रिबल क्रोशे विणायचे आहेत. तर यानंतर 1 ट्रिबल क्रोशे. परत 1 साखळी. परत 1 ट्रिबल क्रोशे. एक साखळी. तर हेच आपल्याला 14 वेळेस रिपीट करायचं आहे. म्हणजे 14 ट्रिबल क्रोशे आणि इथे विणायचे आहेत आणि 1 साखळी विणायची आहे 2 ट्रिबल क्रोशेच्या आत. तर 1 ट्रिबल क्रोशे, 1 साखळी, 1 ट्रिबल क्रोशे असे 14 ट्रिबल क्रोशे आपण विणून घेऊयात. तर या ठिकाणी मी 14 ट्रिबल क्रोशे विणून घेतलेले आहेत. यानंतर 1 साखळी घेतलेली आहे. तर ही साखळी आपण या ज्या आपण सुरुवातीच्या 4 साखळ्या घेतल्या होत्या याच्या 4थ्या साखळीमध्ये विणायची आहे. यानंतर हा जो 1 चेनचा गॅप आहे या ठिकाणी आपल्याला विणायचा आहे. तर इथे 1 स्लिप स्टिच टाकून घेऊयात. यानंतर 4 साखळ्या. परत याच ठिकाणी अजून 1 मोठा खांब. परत 1 साखळी. परत पुढच्या गॅपमध्ये 2 ट्रिबल क्रोशे. एक साखळी. परत 2 ट्रिबल क्रोशे. तर हेच आपल्याला रिपीट करायचं आहे. 2 2 मोठे खांब आणि 1 साखळी असं विणायचं आहे आपल्याला. तर या 1 चेनच्या गॅपमध्ये आपण हे विणून घेऊयात. तर या ठिकाणी मी हा 2रा राऊंड इथे पूर्ण केलेला आहे. यानंतर आपण धाग्याचा कलर चेंज करणार आहोत. तर या ठिकाणी मी हा धागा कट करून घेते. आणि या ठिकाणी सुरुवातीला 4 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4. यानंतर हा 4 साखळ्या म्हणजे 1 आपला खांब झाला, मोठा खांब. परत या ठिकाणी
अजून दोन ट्रिपल क्रोशे विणायचे आहेत मोठे खांब, याच गॅपमध्ये विणायचे आहेत आपल्याला. यानंतर एक साखळी, परत हे दोन खांब आपल्याला स्किप करायचे आहेत आणि पुढची जी एक खांब एक साखळी आहे या ठिकाणी तीन मोठे खांब विणायचे आहेत. तर या ठिकाणी तीन मोठे खांब विणायचे आहेत. यानंतर एक साखळी, परत हे पुढचे जे दोन खांब आहेत इथे स्किप करायचे आहेत आणि पुढच्या साखळीच्या गॅपमध्ये तीन मोठे खांब. तर हेच आपल्याला पूर्ण राऊंड रिपीट करायचं आहे. तर या ठिकाणी माझा हा तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी आपण पहिल्या साखळीमध्ये हे जोडून बंद करून घेऊयात. एक स्लिप स्टिच टाकायची आहे. यानंतर चौथ्या राऊंडला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला या दोन साखळ्यांमध्ये आपण स्लिप स्टिच टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सुद्धा एक स्लिप स्टिच टाकून या. यानंतर चार साखळ्या विणायच्या आहेत. म्हणजे हा आपला एक खांब झाला, परत एक खांब विणायचा आहे मोठा खांब. एक साखळी, परत त्याच ठिकाणी दोन खांब विणायचे आहेत. यानंतर आपल्याला या पुढच्या साखळीच्या गॅपमध्ये विणायचं आहे. तर या ठिकाणी परत दोन खांब, एक साखळी आणि दोन खांब विणायचे आहेत. एक साखळी आणि परत याच ठिकाणी दोन खांब. तर हा असेल आपला चौथा राऊंड. तर अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण करायचा आहे. हा जो एक एकचा गॅप आहे या गॅपमध्ये आपल्याला विणायचा आहे दोन मोठे खांब, एक साखळी आणि दोन मोठे खांब. तर विणून घेऊयात. तर या ठिकाणी चौथा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे विणून. यानंतर तर सुरुवात करूयात. पहिल्यांदा चार साखळ्या विणायच्या आहेत. इथे एक विणलेली आहे, तीन चार. यानंतर एक साखळी अजून घ्यायची आहे. तर चार साखळ्या म्हणजे हा एक खांब आणि आपण ही एक जास्तीची साखळी घेतलेली आहे. यानंतर याच ठिकाणी अजून एक मोठा खांब विणायचा आहे. यानंतर दोन खांब आपल्याला इथे स्किप करायचे आहेत आणि या दोन खांबाच्या मध्ये जी एक साखळीचा गॅप आहे त्या गॅपमध्ये आपण विणूयात. तर या ठिकाणी सुद्धा एक खांब, एक साखळी आणि एक खांब विणायचा आहे. यानंतर परत हे दोन खांब स्किप करायचे आहेत आणि या दोन्हीच्या मध्ये तर इथे साखळी घ्यायची नाही आपल्याला. या ठिकाणी मोठा खांब विणल्यानंतर एक साखळी आणि परत एक खांब. तर हेच राऊंड आपल्याला रिपीट करायचं आहे पूर्ण राऊंड. तर या ठिकाणी माझा पाचवा राऊंड विणून पूर्ण झालेला आहे. या चौथ्या साखळीमध्ये आपण जोडून घेऊयात.
त्यानंतर 6व्या राऊंडला सुरुवात करूयात। तर त्यासाठी सुरुवातीला एक स्लिप स्टिच घ्यायची आहे या ठिकाणी, यानंतर 4 साखळ्या आणि याच ठिकाणी अजून 2 मोठे खांब विणायचे आहेत। तर असे एकूण 3 मोठे खांब आपण इथे विणलेले आहेत। यानंतर 1 साखळी आणि हा जो पुढच्या चेनचा गॅप आहे या गॅपमध्ये आपल्याला विणायचा आहे। तर परत या ठिकाणी 3 मोठे खांब विणूयात। यानंतर परत 1 साखळी आणि परत पुढच्या गॅपमध्ये या ठिकाणी 3 मोठे खांब विणायचे आहेत। तर हेच आपल्याला पूर्ण राऊंड रिपीट करायचा आहे। हा आपला 6वा राऊंड असेल। तर पूर्ण शेवटपर्यंत आपण हे विणून घेऊयात। 1 साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला 3 मोठे खांब आणि 1 साखळी विणायची आहे। तर विणून घेऊयात। या ठिकाणी 6वा राऊंड पूर्ण झालेला आहे माझा। हा इथे धागा मी कट करून घेतलेला आहे आणि त्याच जवळच्या 1 चेनच्या गॅपमध्ये मी पांढऱ्या कलरचा धागा लावून घेतलेला आहे। यानंतर 4 साखळ्या विणायच्या आहेत। 4 साखळ्या विणल्यानंतर परत 3 साखळ्या आणि त्याच गॅपमध्ये अजून 1 मोठा खांब विणायचा आहे। तर याच ठिकाणी आपण 3 खांब आपल्याला स्लिप करायचे आहेत आणि पुढच्या 1 चेनच्या गॅपमध्ये 1 मोठा खांब, 3 साखळ्या आणि परत त्याच ठिकाणी 1 मोठा खांब। परत 3 खांब स्किप करायचे आहेत। पुढच्या 1 चेनच्या गॅपमध्ये 1 खांब, 3 साखळ्या आणि 1 खांब, 3 साखळ्या आणि हा 1 खांब। तर अशा प्रकारे आपल्याला हा 7वा राऊंड पूर्ण करायचा आहे। तर विणून घेऊयात। तर हा माझा 7वा राऊंड विणून पूर्ण झालेला आहे या ठिकाणी। तर आपण हे 4थ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊयात। यानंतर या ठिकाणी ही जी आपण 3ची साखळी घेतली आहे या ठिकाणी 1 स्लिप स्टिच आणि 4 साखळ्या, सॉरी, तर या ठिकाणी आपण 4 साखळ्या विणूयात आणि या 3 चेनच्या गॅपमध्ये आपण प्रत्येकी 7 मोठे खांब विणणार आहोत। तर हा आपला 1 खांब झाला। तर अजून 6 खांब इथे विणायचे आहेत। तर हा आपला 8वा राऊंड आपण विण तर हे 7 खांब विणून झाल्यानंतर लगेच आपण या पुढची जी चेन आहे 3 साखळ्यांची, तर इथे विणायला घेणार आहोत। तर डायरेक्टली इथं आपण 1 मोठा खांब विणायचा आहे अशा प्रकारे। तर या चेनमध्ये या गॅपमध्ये सुद्धा आपण 7 खांब विणायचे आहेत। तर अशाच प्रकारे हा आपला 8वा राऊंड आपण विणून पूर्ण करूयात। तर प्रत्येकी 7 7
सॉरी 7 खांब आपण विणून घेऊयात. तर या ठिकाणी माझा 8वा राऊंड पूर्ण झालेला आहे. पहिल्या साखळीमध्ये आपण याला जोडून घेऊयात आणि इथे हा पांढऱ्या कलरचा धागा आपण कट करून घेऊयात. तर आपण 9व्या राऊंडला सुरुवात करूयात. त्यासाठी 4 साखळ्या विणायच्या आहेत. यानंतर अजून 3 साखळ्या आणि याच गॅपमध्ये आपण अजून एक मोठा खांब विणायचा आहे. या सुरुवातीच्या 4 साखळ्या म्हणजे आपला 1 खांब झाला. तर या ठिकाणी 3 साखळ्या विणल्यानंतर अजून एक खांब विणायचा आहे. आणि यानंतर हा जो पुढचे 3 खांब आहेत, हे जे पुढचे 3 खांब आहेत स्किप करायचे आहेत आणि या ठिकाणी एक सिंगल क्रोशे घ्यायचा आहे. अशा प्रकारे परत पुढच्या गॅपमध्ये एक खांब, 3 साखळ्या आणि याच ठिकाणी अजून एक खांब. आणि हा जो चौथा खांब आहे या ठिकाणी एक सिंगल क्रोशे. परत पुढच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे. तीन साखळ्या, परत एक मोठा खांब. तर अशा प्रकारे हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर हा 9वा राऊंड माझा विणून पूर्ण झालेला आहे. आपण 4थ्या साखळीमध्ये याला विणून घेऊयात. यानंतर 10व्या राऊंडला सुरुवात करूयात. तर 10व्या राऊंडसाठी आपण ही जी 3 साखळीची चेन आहे या ठिकाणी एक स्लिप स्टिच टाकून घेऊयात. यानंतर 4 साखळ्या. तर आपण हा 10वा राऊंड विणायला सुरुवात केलेला आहे. त्यासाठी मी 4 साखळ्या घेतली म्हणजे हा पहिला खांब. आणि याच ठिकाणी आपण अजून 8 खांब विणायचे आहेत, मोठे खांब. तर हे 9 खांब विणल्यानंतर परत आपण इथे जो सिंगल क्रोश आहे या ठिकाणी एक स्लिप स्टिच टाकायची आहे. आणि परत पुढच्या 3 साखळ्यांमध्ये 9 मोठे खांब विणायचे आहेत.
तर हे 9 खांब मिळून झाल्यानंतर परत सिंगल क्रोशेच्या ठिकाणी एक स्लिप स्टिच, आणि परत पुढच्या साखळीमध्ये 3 गॅपमध्ये 9 मोठे खांब मिळायचे आहेत, आणि परत या ठिकाणी एक स्लिप स्टिच. तर हेच राऊंड आपल्याला रिपीट करायचं आहे. तर विणून घेऊयात. तर या ठिकाणी माझा 10 राऊंड पूर्ण झालेला आहे. तर इथे आपण 4 साखळ्यांपासून सुरुवात केली होती. तर आपल्याला या सिंगल क्रोशमध्ये याला विणून घ्यायचं आहे. तर या 4 साखळीमध्ये मी अगोदर सुई हे करते, त्यानंतर खालच्या सिंगल क्रोशमधून सुई घ्यायची, आणि नंतर या शेवटच्या खांबातून. तर अशा प्रकारे आपण या तिघांना एकत्र विणले. तर हा आपला 10 राऊंड कम्प्लीट झालेला आहे. यानंतर इथे आपण हा धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपण पांढऱ्या कलरच्या धाग्यामध्ये विणणार आहोत. तर कट करून घेऊयात. यानंतर हे सगळे धागे आपण आतमध्ये शिवून घ्यायचे आहेत. यानंतर इथे आपण पांढऱ्या रंगाचा धागा जोडून घेऊयात. तर हा जो आपण इथे सिंगल क्रोशे विणला होता या ठिकाणी, तर इथे एक स्लिप स्टिच टाकून हा धागा आपण जोडून घेतलेला आहे. यानंतर याच ठिकाणी एक साखळी घ्यायची आहे, आणि इथे एक सिंगल क्रोशे विणायचं आहे. यानंतर या प्रत्येक पुढच्या 4 खांबांमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशे विणून घ्यायचं आहे. तर हा जो खांब आहे या प्रत्येक खांबामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. यानंतर या 5 खांबावरती एक सिंगल क्रोशे, 2 साखळ्या, आणि त्याच ठिकाणी अजून एक सिंगल क्रोशे विणायचा आहे. परत पुढच्या 4 खांबावरती एक एक सिंगल क्रोशे. यानंतर हे जे आपण विणलेलं आहे ते अशा प्रकारे दिसेल. तर परत या जो हा जो आपण सिंगल क्रोशे घेतलेला आहे खाली, इथे पण एक सिंगल क्रोशे, परत पुढच्या 4 खांबावरती एक सिंगल क्रोशे. इथे 9 आपले मोठे खांब आहेत. त्या 9 खांबामध्ये 5 खांबावरती आपल्याला अशा प्रकारे 1 सिंगल क्रोशे, 2 साखळ्या आणि 1 सिंगल क्रोशे असं विणायचं आहे. बाकी सगळ्या खांबामध्ये 1 सिंगल क्रोशे असं विणून घेऊयात. तर विणून पूर्ण करूयात. तर या ठिकाणी माझा शेवटचा राऊंड पूर्ण झालेला आहे, आणि आपली ही रुमाल विणून पूर्ण झालेली आहे.
तर व्हिडिओ आवडलास लाईक करा, कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.